याला भितर आसा थंयसर बेळगांवांतल्यान जो गोंया आनी दक्षिण महाराष्ट्र उत्तर गोंयांत जो कांदो आनी बटाट सप्लाय जाता त्या मार्केटा भितर आसा हांव आनी हांगा म्हजे सांगात आसात संभाजीराव होंगेकर जे होलसेल वेपारी आसात कांद्याचे आनी बटाट्याचे गोंया लेगीत तांचो भरपूरसो सप्लाय वता सध्या कांद्याचे दर स्थिर आसात फाटल्या कांय दिसांनी ते उणे आसले पूण आतां थोडेशे वाडल्यात आनी थोडे दिसांनी उपरांत हे दर आनी वाडटली शक्यता हाचें कारण म्हळ्यार केंद्र सरकारान कांदो निर्याती बद्दल एक आदेश दिल्ले आसात तर सध्याचे किती दर आसात कितलो सप्लाय आसा आनी फुडल्या दिसांनी कांद्याचे दर कशे आसतले ताचे बद्दल आमकां म्हायती दितले संभाजीराव गुणगेकर. संभाजीराव जे कांद्याच्या दरांच्या ट्रेंड बद्दल सप्लाय बद्दल काय सांगा. यंदा 2024च्या जानेवारीपासून आपण यंदा महाराष्ट्रामध्ये म्हणावं तसं पावसाअभावी पीक कमी आहे त्यामुळे उत्पादन कमी झालेलं आहे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना भरपूर खर्च येतोय आणि उत्पादन कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांना एक आशा होती किंवा उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि नेहमीप्रमाणे बाबा थोडं एक्सपोर्ट राहावं. एक्सपोर्ट केल्यामुळे शेतकऱ्यांना थोडा रेट मिळण्यामुळे त्यांना थोडंफार आधार असतो आणि दुर्दैवानं हे एक्सपोर्ट बॅन केल्यामुळे सरकारनं शेतकऱ्यांना म्हणावं तसा त्यांना फायदा झाला नाही आणि हे मार्चपर्यंत आवक होती मार्केटला. बाहेरचे जे आपण जे स्टॉकच्या अभावी लोक जे बाहेर कांदे असतात ते जानेवारीपासून मार्चपर्यंत संपवले. आता इथून पुढे शेतकरी सध्या शेतकरी आपण एक या 10-5 वर्षामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने थोडं स्टॉक ठेवायची स्टॉक ठेवायचं नियोजन करून ते डिसेंबरपर्यंत आपण ठेवत असतात. कारण मार्केट असं असतंय की डिमांड अँड सप्लाय. पूर्वी लोक अज्ञात होते परंतु सध्या शेतकरी आता सरकारच्या थोड्या धोरणामुळे त्यांनी स्टॉक ठेवून जेव्हा मार्केटला डिमांड होईल तिथं थोडं सप्लाय वाढवत असतात आणि त्यासाठी आता इथून पुढे शेतकऱ्यांनी मार्चनंतरचे कांदे स्टॉक ठेवलेले आहेत. आता जसं जसं मार्केटला डिमांड होईल तसं तसं कांदे मार्केटला येत राहणार. परंतु तत्पूर्वी यंदा उष्णता भयंकर असल्यामुळे फार 40 डिग्री सेंटीग्रेड असल्यामुळे ते कांद्याला तापमान हितकारक आहे. त्यामुळे कांद्याची जी क्वालिटी आहे ती पूर्वीप्रमाणे टिकणार नाही. त्यासाठी शेतकरी परत पुन्हा बाजारामध्ये कांदा घेऊन येत आहे आणि सध्या मार्केटला प्रत्येक बाजारला बेळगावच्या मार्केटला शनिवार बुधवार 100 गाड्या आवक होत असते आणि यामध्ये आजपर्यंत शेतकऱ्यांना 10 ते 15, 16, 17, 18 हा रेट मिळत गेला. परंतु थोडं सरकार थोडं नियंत्रण सुरुवात एक्सपोर्टचं नियंत्रण थोडं लूज केल्यामुळे त्यामुळे शेतकऱ्यांना आशा वाटली की बा पुन्हा मार्केट वाढेल. परंतु काही अटीमुळे सरकारच्या तसं म्हणावं तसं एक्सपोर्टला मुभा मिळेना. परंतु दुर्दैवानं शेतकरी आता परत पुन्हा मार्केटला कांदे आणत चालला आहे. आता सध्या मार्केट 15 पासून 20, 22, 23, 25 रुपये बेळगावला कांदे खपत आहेत आणि हे जर साधारणतः काय म्हणजे कॅटेगरी वाईज तुम्ही दर कसे सांगाल. फॉर एक्झाम्पल आपण बारीक कांदा घेतला. बारीक कांद्याचा दर जवळजवळ आता हा बघा हा 12 ते 15 रुपये मार्केट आहे याचं. हा बारीक कांदा घेतला तर 10 ते 15 रुपये मार्केट आहे. हा मोठा कांदा घेतला 15 पासून 18, 20 रुपये मार्केट आहे आणि ह्याच्यापेक्षा मोठा 50 mm असला 60-65 असला तर त्याला 20 पासून 25 मार्केट आहे. पण सरकारनं त्यासाठी थोडं एक्सपोर्टचं नियंत्रण केलं. हा मोठा कांदा दिसतोय जरा. सरकारनं थोडं मुभा दिली तर शेतकऱ्यांना थोडंफार आशा वाढतील आणि शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा मिळेल आणि सरकारनं लोकांनी तर साधारण कसा काय खरेदी करावा आणि स्टॉक करावा आणि जनतेनं सुद्धा एक आवाहन करतो की प्रत्येकाने थोडं शेतकऱ्यांना सहकार्य करावं की कांदे 20-25 रुपये रेट हा का फार नाही. त्यासाठी प्रत्येक ग्राहकानं या 20-25 रेटमध्ये आपण घेऊन स्टॉक करणं फार चांगलं होईल. कारण पुढं मार्केट वाढण्याची शक्यता आहे. तरी आमच्या वैयक्तिक मतप्रमाणे प्रत्येक ग्राहकानं थोडे ह्या रेटमध्ये हा का फार रेट नाही आहे
20-25 रेटमध्ये आपण कांदा घेऊन गेलं फायदेशीर दर होईल. आता वाढणार आहे की दर वाढायची शक्यता आहे. एक्सपोर्ट जे ऑर्डर काढले गव्हर्नमेंटने परवानगी दिली एक्सपोर्ट तर सरकारनं जर बाबा नियंत्रणामध्ये थोडा बदल केला तर मार्केट 40-50 जाऊ शकेल. सध्या जो आता सप्लाय जो टिकाऊ आहे की कसा आहे? सध्या कांदे जवळजवळ 50% फार उत्तम प्रतीचे येतात, टिकाऊ येतात. 6 महिने ठेवा, वर्षभर ठेवा, कांद्याबद्दल काही अडचण नाही. सध्या खरेदी करायला काय पण हरकत सध्या सर्व ग्राहकांनी आता तापमान तसं कमी आहे, कांदे चांगले आहेत. 20 ते 25 या कॅटेगरीचे कांद्याचे चांगले आहेत, ते प्रत्येकाने घेऊन जाऊन स्टॉक करणं ही चांगलं होईल. नाही. कारण गोव्यामध्ये कसं आहे की मेच्या दरम्यान मेच्या दुसऱ्या आठवड्यात तिसऱ्या आठवड्यापासून पूर्व मेन करतात हो. म्हणजे प्रॉव्हिजन करून ठेवतात बरोबर. बऱ्याचसाठी. मग त्यासाठी हा योग्य वेळ आहे का? हो, अगदी उत्तम आहे. कारण पाऊस चालू झाला की मार्केटला स्टॉक जे सप्लाय आहे ते कमी होणार, त्यासाठी मार्केट वाढ शक्यता आहे. आमच्या हिशोबानं सरकारचं नियंत्रण हे काय एकदम चुकीचं नाही की आता जर सरकारनं जर नियंत्रण केलं असतं तर आज 40 ते 50 रुपये भाव झाला असता. सध्या सरकारनं स्थिर आहे तसं सध्याला मार्केट तसं योग्य आहे, खाण्यासाठी योग्य आहे. परंतु हे 20, 25, 30 रुपये मार्केट आलं तरी शेतकऱ्याला थोडाफार दिलासा होईल आणि सर्व ग्राहकांनी हा रेट का फार नव्हे. सध्या दर आता किती रुपयापासून किती रुपयापर्यंत आहे? आता सध्या बघा 10 ते 25 रुपये मार्केट सध्याला चालू आहे. बारीक कांद्यापासून चांगली कांदी घेतला तर 20 पासून 25 पर्यंत कांदे चालू आहे. धन्यवाद. हो.